माझ्या आईच्या डोळ्यातले अश्रू मी कसं विसरू, मी माझ्या आईच्या डोळ्यातले अश्रू मी कसं विसरू. जे ज्या दिवशी विसरल मी त्या दिवशी घसरल. कारण घसरकुंडी माझ्या जीवनातली रोज चालली मी बघतोय ती चालली जेव्हा घुसते ती घसरकुंडी, आणि जेव्हा घुसते त्या घसरकुंडीतून तेव्हा मला माझी आठवण आठवते. कारण भ्यांचो जगत होतो व्यवस्थित जगू नाही दिलं पब्लिकनी, जगू नाही दिलं पब्लिकनी, म्हणून घडलं भ्यांचो. माझी आई रोज सांगत होती, आणि रोज ती माझी डॉक्टरवरती सहमत, पण ऐकलं नाही माझ्या आईचं, म्हणून घडलं मी भ्यांचो. दुनिया मग आदरचो जर का चालला कोण पुढं त्याला मागावाड्या असते 1760 जण. हे दुनियाच्या आईचं भोग, हे दुनियाचं सोड, हे लोक हे मादरचो होते, ह्यांच्या आईचं भोग मी बघणार नाही मागं पुढं. मी सरसकट ठोकत जाणार आणि बोलत जाणार. हे त्याला काही आधार हे कोणाच्या नाही अंगात घ्यायचो. मी ठेवतो माझ्या मनात. जेव्हा सुटलो मी वाजत गाजत तेव्हा मला ताशा ढोल ताशाची पण गरज नाही, कारण मला माझ्या गाण्यातच येते माझ्या. आणि होती मला नाशा ट्युशनमध्ये घेऊन किती पण नागदी पाशा घ्यायचो. मला काहीच येत नाही फिलिंग. जेव्हा मी वाजत सुटलो तेव्हाच मला येते माझी फिलिंग. कारण सॅड आहे, मी सॅड आहे. हे पहिल्यापासून घ्यायचो. दुनिया बॅड आहे, जगू देत नाही कोणी कोणाला, सगळे गरीब घ्यायचो. इथं आमिराला काय फरक नाही, आमिराला काय फरक नाही. इथं जगून देत नाही दुनिया, सगळे दुनिया बहिणीचोत आणि मादरचोत. बहिणचोत जागायचं असं तुला तर घड बहिणचोत तू, आणि घड मादरचोत तू. जेव्हा घडशील तू बहिणचो, जेव्हा जगशील तू थाटात, आणि कळलं तुला कोणी हे बेडा बँड मी करून टाकतो हँग बहिणचो शब्दांनी माझ्या अर्थाने. शब्दांनी बसतो माझे गुण गाणं. तुझ्या आईच्या भक्ती वाढलेलं थान घेऊ बसून तिला आणि सांगून तिला, ती पण बोलणार भाऊ तुला. इकडे चांगलं नको करू, कारण तू घाण भेंचो. जे त्यांना सांभाळ तुझ्यांना ते तू त्याला सांभाळतात असं कधी नाही होणार भेंचो. तेच तुझ्यावर करतील डाव आणि म्हणतील मागं पुढे तुला भाव. तू कोणाचे गुण घाणे करू नको, तुझ्या मित्रांचं गुण गाणे, कारण तेच लावून जातो तुला शॉट. घेताना तुझ्या नडीचा वाट तरी पण कळणार नाही तुला. आणि मग तू म्हणत राहशील तेच माझे भाऊ. अरे आत्तापर्यंत तुला कसं नाही कळलं राव, एवढं समजून सांगून तुला. आणि तुझ्या पोटात माझा बोला. अरे पिटावून मी पण एवढे चाळीच्या सीनमध्ये आलो जाऊन, सगळ्यांना टाकलं खाऊन. भ्यांचं तुला नाही तुला तुझ्या भाईला पण टाकलं खाऊन. आणि आलो मी एवढे चाळीच्या सीनमध्ये जाऊन, कारण पिटावून येड्याची कस्ती. त्या कस्तीत आलो फिरून, तर फिरता समजलं मला यांच्या तिथे कोणी नाही कोणाचं, तिथं कोणी नाही कोणाचं. डाळ भात सोबत घेतो लोणचं आणि बनायचं तुला पुण्यामधलं